नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या विदर्भ कट्टा रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर। आज आपण बनवणार आहे वांग्याची चमचमीत अशी विदर्भातील भाजी। तर इथे मी 4 ते 5 वांगे घेतले आहे, छान फ्रेशवाले वांगे घेतले। त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे आणि हे वांगे मी असे क्लीन करून घेत आहे। आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि जो त्याचा एक्स्ट्रा देठाचा भाग असतो तो कट करून घेत आहे मी। तर ही प्रोसेस सगळ्याच वांगे तसे करून घेतले मी आणि अशा पद्धतीने कट करून घेत आहे। तर वांग्याची मसाल्याची भाजी बनवत आहे, पण जर वांगे बंद ठेवले म्हणजे पूर्ण ठेवले तर आपल्याला आतमधली कीड वगैरे दिसत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने फोडी कापून घेत आहे त्याच्या। आणि विदर्भामध्ये शक्यतोवर अशा पद्धतीच्याच फोडी कट केल्या जातात, त्याला देठ असली पाहिजे अशा पद्धतीच्या। तर इथे सगळे वांगे मी कट करून घेत आहे, बटाट्याचे पण साल काढून घेतले आणि बटाटा असा पद्धतीने कट करून घेतला। आपल्याला फोडी छोट्या मोठ्या कशा करायच्या आहे ते आपल्या पद्धतीने करायचं। आणि हे सगळं एका पाण्यात टाकून मी स्वच्छ धुवून घेत आहे। तर आपण हे तुम्ही बघू शकता, पाण्यात ठेवून दिल्या मी फोडी, खूप वेळ ठेवायचं नाही, पाणी काढून घ्यायचं त्यामधलं, नाहीतर भाजी खूप पांचट अशी होते, भाजीला तितकी टेस्ट येत नाही, म्हणून फोडी खूप वेळ पाण्यात ठेवायची नाही। तर इथे मी कांदा भाजून घेत आहे, सरळ आपण गॅसवर भाजून घेणार आहे कांदा, आणि लसूण पण भाजून घेणार आहे। लसूणचे आपल्याला काही कळ्या पाहिजे, पण लसूण आपल्याला पूर्णच भाजून घ्यायचं असते कारण कळ्या भाजता येत नाही। आणि त्यानंतर हा कांदा पूर्ण काळा काळा असा भाजून घेत आहे मी, कारण कांदा भाजल्याने जो आपल्याला भाजीसाठी जो असा स्मोकी फ्लेवर किंवा चुलीवरच्या जशा भाज्या बनवतात तसा जर आपल्याला फ्लेवर पाहिजे असेल तर कांदा सरळ गॅसवर भाजून घ्यायचा, त्याच्या फोडी करून कढईमध्ये वगैरे भाजायचं काम नाही। आणि इथे मी छोटासा खोबऱ्याचा तुकडा पण यामध्येच भाजत आहे आणि खोबरं लवकरच पेट घेते त्यामुळे थोडंसं केअरफुली भाजायचं, त्याला लगेच उचलत जायचं आणि लगेच ठेवत जायचं अशा पद्धतीने ते थोडा वेळ उभं राहूनच भाजून घ्यायचं आणि कांदा पूर्ण काळा होऊ द्यायचा तोपर्यंत भाजायचा। तर इथे खोबरं भाजून झालं आपलं, लसूण पण भाजून झाला आणि कांद्याची वरची लेअर जी आहे ती पूर्ण काळी होऊन जाईल। आणि तुम्ही बघू शकता इथे कांदा पूर्ण सॉफ्ट झालेला आहे भाजून भाजून। आणि हे तिन्ही साहित्य आपले तयार आहे आता आणि ते आपण साफ करून घेणार आहे। तर इथे लसूणच्या कळ्या मी काही निवडून घेत आहे, जेवढं कळ्यांचं आपल्याला काम आहे तेवढं, आणि खोबऱ्याचं जर एक्स्ट्रा म्हणजे जास्तच जर जळलं असेल तर तेवढा भाग कट करून घ्यायचा। खोबरं खूप जास्त हार्ड होत नाही, उलट नरम होते भाजून घेतल्यानंतर। आणि कांद्याची वरची लेअर काढून घ्यायची आहे जी जळली होती भरपूर। तर अशा पद्धतीने मी कांद्याचे पण काही फोडी वगैरे अशा करून घेते जे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे तशा पद्धतीने। तर इथे तुम्ही बघू शकता कांदा पूर्ण नरम झालेला आहे आतमधून पण, कारण आपण त्याला भाजून घेतलं छान प्रकारे म्हणून। आणि कांद्याच्या सगळ्याच लेयर्स अशा एकमेकांवरून घसरत जाते कारण आपण पूर्ण भाजला तो कट करता येत नाही व्यवस्थित, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे। आणि इथे खोबरं लसूण हे आपलं तयार आहे तर ते पण टाकून घ्यायचं या मिक्सरच्या पॉटमध्ये। खोबरं अगदी इझिली तुटते। आणि त्यानंतर अद्रकचा छोटा तुकडा टाकून घेतला, त्यानंतर फ्रेश सांबार किंवा कोथिंबीर आणि अर्धा चमचा मी दालवा टाकून घेतला। कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतलं, कढई मी मातीची वापरत आहे यामध्ये, आणि मोहरी टाकून घेतली त्यामध्ये तेल गरम झालं की। आणि जो आपण पेस्ट बनवली होती कांदा खोबरं लसूणची वगैरे ती यामध्ये टाकून घ्यायची आणि छान परतवून घ्यायची, खमंग अशी तेलात छान फ्राय करून घ्यायची। मीडियम टू लो फ्लेमवर करायची ही प्रोसेस। आणि मीठ टाकलं यामध्ये की थोडी लवकर फ्राय होते ती पेस्ट, म्हणून मीठ टाकायचं। आणि कांदा आपण भाजून घेतला होता त्यामुळे खूप जास्त वेळ आपल्याला ठेवायची गरज पडत नाही। तर अशा पद्धतीने मी फ्राय करून घेत आहे। आणि इथे 2 टोमॅटोची मी प्युरी करून घेतली आणि ती प्युरी पण यामध्ये टाकून घ्यायची आहे। तर टोमॅटो भाजून घेतलं नाही मी, टोमॅटो भाजून घेतलं तरी चालते, नाही भाजलं तरी चालते।
आणि त्याची सरळ मिक्सरमध्ये फोडी करून प्युरी करून घेतली। आणि तुम्ही बघू शकता इथे प्युरी पण टाकून घेतली आहे आणि ती पण छान तेलामध्ये फ्राय होत आहे। साईडने तेल सुटलं की छान खमंग अशी भाजली गेली आपली पेस्ट असं समजायचं। आणि हे छान तुम्हाला तेल दिसतच आहे साईडने। तर इथे मी हळद आणि तिखट चवीनुसार टाकून घेतलं। हळद पाव चमचा टाकली आणि तिखट चवीनुसार। त्यानंतर एक चमचा धने पावडर, जिरा पावडर एक चमचा, त्यानंतर गरम मसाला एक चमचा। जिरा पावडर आपल्याला आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण जिरा पावडर टाकायचं, नाहीतर जेव्हा आपण मिक्सरमधून पेस्ट काढतो तेव्हाच जिरं त्यामध्ये काढायचं। तर आपण जो पेस्टमध्ये दालवा टाकला होता तो ग्रेव्हीला छान घट्टपणा एकसारखेपणा येण्यासाठी आपण टाकला होता। दालव्याच्या जागी आपण फुटाणे किंवा शेंगदाणे हे पण वापरू शकतो। त्यानंतर इथे ही पेस्ट छान झालेली आहे तेलात फ्राय, आणि मसाले पण जे आपण सुकेवाले टाकले ते पण छान फ्राय झाले। आणि यानंतर इथे आपण ज्या फोडी कापून ठेवल्या आहे वांगे आणि बटाट्याच्या, त्या आपण थोड्या थोड्या करून टाकून घेणार आहे। तर वांगे आजकाल वांगे खूप चांगले असे मिळत नाही, हिरवे वांगे म्हणजे शिजतच नाही, किती वेळ शिजवान भाजीमध्ये तरी शिजतच नाही अशा पद्धतीचे येतात आता बाजारात। तर वांगे हे पाहून घ्यायचे आपल्याला कशा पद्धतीचे पाहिजे ते, म्हणजे लवकर होईल। फोडी ज्या आहे त्या तेलातच फ्राय होऊ द्यायच्या, थोडा वेळ तेलातच त्या शिजू द्यायच्या मेन म्हणजे। आणि त्यामध्ये पाणी वांग्याच्या फोडीचा कलर चेंज झाल्याच्या नंतर टाकायचं। तर आधी तेलातच त्या छान फ्राय होऊ द्यायच्या। आणि झाकणावर पाणी ठेवणं हे महत्त्वाचं असते। आधी सगळ्यात आधी आपण जेव्हा मसाल्यात फोडी टाकतो तेव्हा झाकणावर पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवायचं त्यावर। आणि इथे तुम्ही बघू शकता वांग्याच्या फोडीचा कलर पण चेंज झालेला आहे आणि त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं असते। खूप पाणी एकावेळी टाकायचं नसते या भाजीला, त्यामुळे भाजी एकदम मस्त पाणी होते, म्हणून पाणी कमी टाकायचं या भाजीला। थोडं थोडं पाणी टाकून झाकण ठेवून परत परत ते शिजू द्यायचं, असं अधूनमधून चेक करत राहायचं। दर 5 ते 10 मिनटानं ती भाजी परतवत राहायचं आणि थोडंसं पाणी लागलं तर ॲड करायचं। म्हणजे एकूण पाणी 1 ते 1.5 ग्लास आपण यामध्ये पाणी टाकू शकतो, त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये पचत नाही। आणि अधूनमधून चेक करत जायचं की आपले बटाटे शिजले का, वांग्याच्या फोडी शिजल्या का, हे आपण चेक करत राहायचं। आणि झाकण ठेवून छान भाजी शिजवून घ्यायची ही। तर आपल्याला आणखी शिजू देण्याची गरज आहे। इथे मी जेवढ्याही फोडी कापून बघितल्या तेवढ्या मला थोड्याशा कच्च्या वाटत आहे, काही पर्सेंट तर शिजायचे आहे, म्हणून मी थोडं थोडंच पाणी ॲड करत आहे। आता पाण्याचं प्रमाण हे आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण आपल्याला ग्रेव्ही किती पाहिजे किंवा कन्सिस्टन्सी त्या ग्रेव्हीची किती पाहिजे, कशा पद्धतीची पाहिजे, हे आपण आपल्या भाजीनुसार आपण डिसाईड करू शकतो। त्यामुळे त्या फोडींच्या वर थोडं पाणी असायला पाहिजे, एवढं पाणी पाहिजे त्यामध्ये। तर इथे तुम्ही बघू शकता भाजी छान शिजत आहे आणि दर 5 ते 10 मिनटानं मी चेक करत आहे। तर हे मी चेक करत आहे, ही बटाट्याची फोड गरम होती म्हणून तेवढं मला करता नाही आलं, बट तुम्ही बघू शकता स्मॅश झाली आहे छान, म्हणजे आपली भाजी छान शिजलेली आहे हे आपल्या लक्षात येते। आणि वांग्याच्या पण फोडी पूर्णच छान शिजलेल्या आहे। तर आपल्याला वाटलं तर आणखी 5 ते 10 मिनिट शिजवून घ्यायची, नाहीतर मग गॅस बंद करायचा, कारण वाफेवर पण भाजी छान ती शिजत राहते, त्याची कुकिंग प्रोसेस ही चालू राहते। आणि मातीच्या कढईत जेव्हा आपण कुठल्याही भाज्या वगैरे बनवतो तेव्हा ती छान त्यामध्ये बराच वेळ त्यामध्ये कुकिंग प्रोसेस ही चालू राहते। तर इथे आपली भाजी तयार आहे आणि मी वरून पण छान फ्रेश कोथिंबीर टाकली आणि तुम्ही बघू शकता खूप छान दिसायला। भाजी थंड झाल्यावर त्यावर छान तर्री येत असते, तर खूप जास्त तर्री पाहिजे असेल तर तेल जास्त टाकायचं, तर्री पाहिजे असेल तर। आणि इथे तुम्ही बघू शकता भाजी आपली रेडी आहे, सोबत छान गरमागरम पोळ्या भात वरण हे जेवायचं। तर अशा पद्धतीने चमचमीत अशी विदर्भातील भाजी आहे ही वांग्याची भाजी। तुम्ही पण नक्की बनवून बघा कशी झाली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा।
पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल। येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राइब करा आमचे चॅनल विदर्भ कट्टा रेसिपीज आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।